Day 48. Shri Ram, Shri Ram, Jai Ram, Jai Jai Ram. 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 जय जय रघुवीर समर्थ. श्री दासबोध विचार श्री गणेश स्तवन 17वे सत्र. ईश्वर सभेस आली शोभा, दिव्यांबराची फाकली प्रभा, साहित्य विषयी सुलभा, अष्टनायका होती श्री राम. 1-2-24. दिव्यांबराची फाकली प्रभा, ईश्वर सभेस आली शोभा, अष्टनायका साहित्य विषयी सुलभा होती. दिव्यांबराची प्रभा फाकलेली आहे, त्यामुळे ईश्वर सभेस शोभा आलेली आहे. ज्या सभेच्या सभासद स्वयं अष्टनायिका अष्टसिद्धी आहेत, त्या साहित्य रचने संबंधी सर्व प्रकारे सुलभ झालेल्या आहेत. दिव्यांबर म्हणजे दिव्य अधिक अंबर. अंबर म्हणजे आकाश, व्योम. अंबर म्हणजे वस्त्र, पोशाख. अंबर म्हणजे एक प्रकारची पिवळसर, तपकिरी किंवा गहुनी रंगाची पारदर्शक जीवाश्म रसायन, ज्याचा वापर आभूषणांच्या घडणावळीत केला जातो. अशा प्रकारे सोन्यासारखा पिवळसर चकाकणारा पोशाख परिधान केलेला, आकाशभर पसरलेला भव्य दिव्य तेजोमय प्रकाश, ह्या मूर्तिमंत प्रकाशाच्या छटा प्रभा चहूकडे फाकलेल्या आहेत. असा दिव्यांबराची फाकली प्रभा या पदाचा अर्थ समजावा. त्यामुळे ईश्वर सभेस शोभा आलेली आहे. ईश्वर म्हणजे श्री गणेश, मूळ पुरुष, गणाधीश, सभानायक. त्याची सभा, जिचे सभासद अष्टनायिका म्हणजे अष्टसिद्धी आहेत, त्या देखील श्री गणेशात अंतर्भूतच आहेत. त्यामुळे त्या साहित्य रचने संबंधी सर्व कलागुणांनी सिद्ध, सुलभ झालेल्या आहेत. एकंदरीत ही दिव्य अनुभूती शोभून दिसत आहे. वरील सर्व कारणामुळे श्री गणेशाची नृत्य करणारी शास्त्रशुद्ध प्रतिमा कायम सोनेरी असते आणि तिच्याच चित्रात सोनेरी प्रभा फाकलेली दाखवतात. श्रीराम. प्रश्न मंजुषा. कालची उत्तरे. श्री गणेश लावण्याची खाण आहे. श्री गणेशाच्या पायात नुपूर व वांकी आहेत. आजचे प्रश्न. कोणत्या सभेस शोभा आलेली आहे? साहित्य विषयी कोण सुलभ होतात? शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा. नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.